हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या प्रोग्रामिंग चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, द कंप्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्समध्ये आज आपण बघणार आहोत इफ एल्स स्टेटमेंट्स. ओके, ह्यामध्ये आपण बघूयात की इफ एल्स स्टेटमेंटचा पायथनमध्ये काय सिंटॅक्स आहे आणि त्याचबरोबर इफ एलिफ एल्स हे काय आहे, हे कसं लिहायचं. ओके, याचा सिंटॅक्स कसा आहे हे पण आपण पायथनमध्ये बघूयात. आणि त्याचबरोबर आपण कोडिंग पण करणार आहोत की इफ एल्स स्टेटमेंट बरोबर आपण कोड कसा करू शकतो पायथनमध्ये, हे पण आपण बघूयात. ओके, तर मित्रांनो, तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा, म्हणजे जे काही नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ओके, तर मित्रांनो, इफ एल्स स्टेटमेंटसाठी आपल्याकडे एक पॉईंट आहे थेअरीसाठी. तर तो असा आहे की इफ एल्स स्टेटमेंट्स आर यूज टू अप्लाय अ कंडिशन इन द कोड. ओके, तर मित्रांनो, फक्त पायथनमध्येच नाही की समजा तुम्ही सी बॅकग्राऊंड किंवा जावा बॅकग्राऊंडमध्ये आला असाल तर तुम्हाला आयडिया असेल की इफ एल्स स्टेटमेंट का वापरतात. आपल्या कोडमध्ये एखादी कंडिशन आपल्याला अप्लाय करायची असेल आणि त्या कंडिशनवर डिपेंड आपल्याला एखादा कोड एक्झिक्यूट करायचा असेल तर आपण इफ एल्स स्टेटमेंट वापरतो. आणि समजा मित्रांनो, तुम्ही प्रोग्रामिंग फर्स्ट टाइमच शिकताय आणि तुम्ही डायरेक्टली आपला व्हिडिओ बघताय किंवा डायरेक्टली तुम्ही पायथन शिकताय तुमची फर्स्ट प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणून, तरी पण काय टेन्शन नाही मित्रांनो. आपण त्याला बेसिकमध्ये पूर्ण सिंटॅक्स कसा यूज करायचा, तो त्याचा फ्लो कसा आहे, आपण हे सगळं बघूयात. ओके, तर मित्रांनो, स्टार्टिंगला आपण एक फाईल बनवून घेऊयात आपल्या इफ एल्स स्टेटमेंटच्या कोडसाठी. इफ एल्स .py करूयात. ओके, तर मित्रांनो, हे बघा, आपण सध्याला काय करूयात की सिंटॅक्स लिहूयात पायथनमध्ये इफ एल्स कसा लिहितात. ओके, तर इफ हे कीवर्ड झाला, त्यानंतर काय होणार, एक कंडिशन असणार आहे की त्या कंडिशनवर जो काही इफचा ब्लॉक आहे तो एक्झिक्यूट होईल. ओके, त्यानंतर एक सेमीकोलन आणि मग जो काय आपला कोड आहे तो आपला इथे कोड एक्झिक्यूट होईल. ओके, त्यानंतर एल्स ब्लॉक, त्याला एक सेमीकोलन आणि इथे एल्सचा कोड. ओके मित्रांनो, हा आपल्या पायथनमध्ये इफ एल्सचा हा एक सिंटॅक्स आहे. ओके, तर मित्रांनो, समजा तुम्ही सी किंवा जावामधून आला असाल तर तुम्हाला माहिती आहे की त्यामध्ये कसं राहतं की असं दोन ब्रॅकेट्समध्ये मग कंडिशन येते. ओके, कंडिशन, मग त्यानंतर मग आपण काय करतो की सेमीकोलन कर्ली बेसिस यूज करतो आणि त्यानंतर आपण जे काय ते कंडिशन लिहितो. ओके, पण पायथनमध्ये असं काही नाही आहे मित्रांनो. पायथनमध्ये फक्त इफ कीवर्ड लिहायचा, जे काही कंडिशन आहे ती पण ओपनली लिहायची, कोणत्या ब्रॅकेटमध्ये नाही लिहायची, त्यानंतर एक सेमीकोलन आणि मग त्याचा जो काय कोड आहे, आपल्याला जो काय कोड त्या कंडिशनवर डिपेंड आपल्याला एक्झिक्यूट करायचा आहे तो कोड आपण यायचे लिहायचा. ओके, आणि त्यानंतर एल्स आणि हा एल्सचा जो काय कोड आहे तो असेल. ओके, तर आय होप की मित्रांनो तुम्हाला पायथनमध्ये इफ एल्स कंडिशन कशी लिहायची त्याचा सिंटॅक्स तुम्हाला समजला असेल. ओके, एकदम छोटा सिंटॅक्स आहे आणि खूप इझी पण आहे. ओके, तर आपण काय करूयात, ह्या सिंटॅक्सवरतीच आपण एक आता इफ एल्सचा एक प्रोग्राम करूयात, छोटासा प्रोग्राम. ओके, ठीक आहे, मी हे काढतो. तर आपण एक काय करूयात, टेस्ट नावाचं एक व्हेरिएबल घेऊयात, त्याला 5 व्हॅल्यू असाइन करूयात. तर हे बघा मित्रांनो, इफ कीवर्ड आला, जसं की आपण सिंटॅक्स पाहिलं होतं तसं, त्यानंतर लगेच आपल्याला कंडिशन पाहिजे. तर कंडिशन काय टाकूयात आपण, ओके, असं करूयात आपण, टेस्ट इज इक्वल टू 5, आपली कंडिशन आहे मित्रांनो. ओके, तर टेस्ट हा का जो व्हेरिएबल आहे त्याची व्हॅल्यू 5 असेल तर मग आपला जो काय कोड आहे तो हा कोड एक्झिक्यूट झाला पाहिजे इफ कंडिशनचा. तर आपण आता इथे प्रिंट करूयात की आय एम इन दी इफ ब्लॉक. ओके, आय एम इन दी इफ ब्लॉक. आणि समजा जर जे काय टेस्ट व्हेरिएबल आहे त्याची व्हॅल्यू 5 नसेल तर तो ऑटोमॅटिकली एल्समध्ये येईल. बरोबर, एल्समध्ये कधी येतो मित्रांनो कोड, म्हणजे एक्झिक्युशनसाठी जेव्हा इफ स्टेटमेंट जे आहे, हा टेस्ट इज इक्वल टू 5, हे जेव्हा कंडिशन सॅटिस्फाय होत नाही तेव्हा जो काही कंट्रोलचा फ्लो आहे तो एल्समध्ये ऑटोमॅटिकली येतो. ओके, आणि समजा ही काय कंडिशन सॅटिस्फाय झाली तर तो एल्समध्ये नाही येत, इफमध्ये येऊन इफमध्ये जेवढा काय कोड आहे तो एक्झिक्यूट करतो आणि एल्सला तो स्किप करतो. ओके, तर आपण एल्समध्ये लिहूयात की आय एम इन दी एल्स ब्लॉक. ओके,
सेव्ह करतो आणि आता मी रन करतो. तर हे बघा मित्रांनो, आपला जो काही आउटपुट आहे ते बघा, आय एम इन दी इफ ब्लॉक. ओके, म्हणजे टेस्ट जो काही व्हेरिएबल आहे त्याची व्हॅल्यू 5 आहे. त्यासाठी 5 इज इक्वल टू 5 ही कंडिशन सॅटिस्फाय झाली आणि सॅटिस्फाय झाल्यामुळे तो इफच्या आत आला आणि जो काय ब्लॉक आहे इफचा त्यामध्ये जेवढा काय कोड आहे तो एक्झिक्यूट झालेला आहे. पण मित्रांनो, एल्समध्ये जो काय आहे आय मीन एल्स ब्लॉक हा काही एक्झिक्यूट झालेला नाही. ओके, कारण की कसं आहे की इफ कंडिशन सॅटिस्फाय झाली तर तो ब्लॉक जो काय कोड आहे तो एल्समध्ये येत नाही. ओके, तर आपण काय करूयात, याला 4 करूयात म्हणजे एल्समध्ये येईल. ओके, आणि आता आपण रन करूयात. तर हे बघा, आय एम इन द एल्स ब्लॉक. ओके, म्हणजे ही कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली, त्यासाठी तो एल्समध्ये आला आणि एल्समध्ये जेवढं काय कोड आहे तो एक्झिक्यूट झाला. आता आपण अजून एक प्रिंट करूयात की आय एम आउट ऑफ दी इफ एल्स. दोघांमध्ये पण नाही आहे. ओके, आणि आता आपण काय करूयात, एक्झिक्यूट करूयात. तर हे बघा मित्रांनो, आय एम इन दी एल्स ब्लॉक. ओके, म्हणजे कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली त्यासाठी तो एल्समध्ये आला आणि एल्समध्ये जे काय होतं ते त्याने प्रिंट केलं. त्यानंतर तो त्याच्या बाहेर आला आणि त्याला जे काय बाहेर सापडलं ते त्याने ते प्रिंट केलं, जसं की आय एम आउट ऑफ द इफ एल्स. ओके, आणि समजा जर आपण कंडिशन सॅटिस्फाय केली इफ बरोबर तर काय होईल, तर बघा मित्रांनो, आय एम इन दी इफ ब्लॉक म्हणजे तो कंडिशन सॅटिस्फाय झाली त्यासाठी तो इफ ब्लॉकमध्ये आला. इफ ब्लॉकमध्ये जे काही लिहिलं होतं ते त्याने प्रिंट केलं आणि त्यानंतर तो एल्समध्ये न जाता डायरेक्टली इथे बाहेर आला आणि जे काही इथं लिहिलं होतं बाहेर आय एम आउट ऑफ इफ एल्स जे काही लिहिलं होतं ते त्यानं प्रिंट केलं. ओके मित्रांनो, तुम्हाला इफ एल्सचा जे काही कंडिशन आहेत, जे काही सिंटॅक्स आहे पायथनमध्ये आणि इफ एल्सचा जो काही वर्क फ्लो आहे तो तुम्हाला समजला असेल. ओके, तर मित्रांनो, जसं की आपल्या स्लाइडमध्ये आपण बघितलं होतं की इफ एलिफ, हे एलिफ काय आहे मित्रांनो हे पण आता आपण बघून घेऊयात. हे काढून टाकतो. ओके, तर मित्रांनो, ह्या इथे कसं आहे की समजा इफची कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली तर डायरेक्टली येऊन तू जे काही एल्समध्ये आहे ते डायरेक्टली प्रिंट कर किंवा त्यामध्ये जो काही कोड आहे तो डायरेक्टली एक्झिक्यूट कर, असं हे याचा एक मिनिंग झाला. ओके, पण समजा आता आपल्याला असं करायचं आहे की इफमध्ये जे काही कंडिशन आहे ती सॅटिस्फाय नाही झाली तर आपल्याकडे अजून एक कंडिशन आहे, ती कंडिशन चेक करायची आहे आणि त्यासाठी एक वेगळा कोड एक्झिक्यूट करायचा आहे, तेव्हा आपण एलिफ वापरतो. ओके, एल इफचा मिनिंग काय झाला की डायरेक्टली एक्झिक्यूट नाही करायचा. आता एल्समध्ये कसं आहे मित्रांनो की जे काही इफची कंडिशन आहे ती एक्झिक्यूट नाही झाली तर डायरेक्टली येऊन एल्स जे काय ब्लॉक आहे, एल्समध्ये जे काय कोड आहे तो एक्झिक्यूट कर. पण इथे असं नाही, एलिफमध्ये काय करतो आपण कंडिशन अजून एकदा चेक करतो. ओके, तर आपण इथे काय करूयात की टेस्ट इज ग्रेटर दॅन 2 करूयात आणि ह्यामध्ये आपण इथे लिहूयात आय एम इन दी एल इफ ब्लॉक. ओके, आणि आता याला 4 करूयात. ओके, तर मित्रांनो हे बघा, टेस्ट जो काही व्हेरिएबल आहे त्याची व्हॅल्यू 4 आहे, म्हणजे जे काही आपली इफची कंडिशन आहे ते सॅटिस्फाय नाही होणार, मग तो डायरेक्टली खाली येणार. मग इथे पण तो अगोदर कंडिशन चेक करणार की टेस्ट जो काही व्हेरिएबल आहे तो हा जी काही कंडिशन आहे तो सॅटिस्फाय करतोय का, करत असेल तरच मग तो आत येणार आणि हा काय जो कोड आहे तो एक्झिक्यूट करणार. ओके, तर आपण याला रन करूयात. तर हे बघा मित्रांनो, आय एम इन द एलिफ ब्लॉक. ओके, का, कारण की टेस्ट हे व्हेरिएबलची व्हॅल्यू 4 आहे, तर 4 इज ग्रेटर दॅन 2 बरोबर आहे आणि त्यासाठी तो ह्या इथे आला. समजा आता आपण याला 6 केलं. ओके, तर मित्रांनो बघा, 6 ही कंडिशन पण सॅटिस्फाय नाही करत आणि ही पण कंडिशन सॅटिस्फाय नाही करत, तेव्हाच तो एल्समध्ये येणार, कारण की एल्स कोणतीच कंडिशन चेक करत नाही. एल्स हा लास्ट ऑप्शन असतो, जेव्हा सगळ्या कंडिशन सॅटिस्फाय होत नसतील तेव्हा एल्स हा एक्झिक्यूट होत असतो. ओके, तर हे बघा मित्रांनो, सॉरी, आता हे आपली कंडिशन अशी आहे ना, आपण काय करूयात याला 1 करूयात. ओके, आणि आता आपण एक्झिक्यूट करूयात. तर हे बघा मित्रांनो, आय एम इन द एल्स ब्लॉक असं आलेलं आहे, कारण की 1 हा 5 बरोबर नाही आहे आणि 1 हा 2 पेक्षा पण मोठा नाही आहे, त्यासाठी दोन्ही पण कंडिशन फेल झाल्या आणि तेव्हा तो एल्स ब्लॉकमध्ये आला.
ओके मित्रांनो, तुम्हाला एलिफचा कन्सेप्ट समजला असेल. ओके, आता आपण कसं केलं, इफमध्ये एक वेगळी कंडिशन चेक केली आहे आणि नंतर एलिफमध्ये एक दुसरीच कंडिशन चेक केली आहे आणि त्यानुसार आपण वेगवेगळे स्टेटमेंट प्रिंट केले आहेत. ओके, आय होप की तुम्हाला इफ एल्स कंडिशन्स काय आहेत, इफ एल्सचा सिंटॅक्स पायथनमध्ये काय आहे हे समजलं असेल आणि त्याचबरोबर एलिफ पायथनमध्ये कसा लिहायचा आणि तो त्याची कंडिशन कशी वेगळी आपण देऊ शकतो हे पण तुम्ही आता इथे बघितलं असेल. ओके मित्रांनो, तर जास्त काय नाही मित्रांनो, एल्समध्ये इफ एल्स कसं आहे की आपल्याला प्रोग्रामिंग करताना काही कंडिशन वाईज आपल्याला कोडिंग करायचे असेल तेव्हा आपण इफ एल्स किंवा इफ एलिफ एल्स हे आपण यूज करू शकतो. ओके मित्रांनो, आय होप तुम्हाला सगळं समजलं असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक तो बनताय मित्रांनो. ओके, तर लाईक करा, कमेंट्स करा आपल्या व्हिडिओवरती आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांबरोबर शेअर पण करा. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.